हॅलो मित्रांनो, वेलकम टू स्टडी रिव्हॉल्युशन. आज आपण 8 जुलै 2021 चा द हिंदू बघतोय आणि तोही आपल्या मातृभाषेतून म्हणजे मराठीमधून. पहिल्यांदा आपल्या लेक्चरचं स्वरूप कसं असतं सांगतो. याच्या अगोदर आपल्या लेक्चरचं स्वरूप असं होतं कालपर्यंत की पहिल्यांदा मी एडिटोरियल डिस्कस करत होतो आणि त्यानंतर न्यूज डिस्कस करत होतो, परंतु आत्ता त्याच्यामध्ये चेंज करतोय थोडा. पहिल्यांदा आपण न्यूज महत्त्वाच्या काय काय आहेत त्या बघूया आणि त्यानंतर आर्टिकल डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग स्टार्ट करूया आजचा 8 जुलै 2021 चा द हिंदू डिस्कस करण्यासाठी. बघूया आपल्याला आजचा द हिंदू काय सांगतोय. पहिली महत्त्वाची न्यूज काय आहे ती बघूया. पहिली न्यूज जी आपली आहे ना ती आत्ताच आपण न्यूजमध्ये आता तुम्ही बघितलंच असाल की मंत्रिमंडळाचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार केला गेला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची मंत्रिपदं कोणाकोणाला दिली गेली ती पहिल्या फ्रंट पेजलाच आपल्याला दिले. त्याच्यामध्ये जर बघितलं आपण नारायण राणे जे आहेत त्यांना मिनिस्टर ऑफ मायक्रो स्मॉल अँड मिडियम एंटरप्राइजेस हे मंत्रिपद दिलं गेले. त्यानंतर ज्योतिरादित्य सिंधिया यांना मिनिस्टर ऑफ सिव्हिल एव्हिएशनचं मंत्रिपद दिलेलं आपल्याला पाहावयास मिळते. त्यानंतर पशुपती कुमार पारस मिनिस्टर ऑफ ए फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीज. त्यानंतर पुढचे आहेत सर्वनंदा आपण मराठीत त्याला म्हणू शकतो सोनोवाल यांना पद दिले मिनिस्टर ऑफ पोर्ट्स शिपिंग अँड वॉटरवेज अँड आयुष मंत्रालयाचं पद यांना दिलं. म्हणजे हे डिटेलमध्ये आपल्याला आता जी नवीन मंत्रिपदं दिली गेलीत ना ते डिटेलमध्ये आपल्याला खरं तर माहिती असणं गरजेचं आहे. समजते. त्याच्यासाठीही मी 2-3 नावं तुम्हाला सांगितली, त्यांचं पद काय हे सांगितलं. याच्यावरती कदाचित क्वेश्चनसुद्धा फॉर्म होऊ शकतो प्रीला की खालीलपैकी कोण ह्या मंत्री या सेक्टरचं मंत्री आहे असं तुम्हाला विचारलं जाऊ. फॉर एक्झाम्पल काय मायक्रो स्मॉल अँड मिडियम एंटरप्राइजेस जे आहे त्यांचं मंत्री पद खालीलपैकी कुणाला दिलं गेलं आणि खाली काही नावं तुम्हाला दिली जातील, त्याच्यापैकी एक तुम्हाला चॉईस करायचं असेल. समजतंय. मग ते तुम्हाला खरं तर अभ्यासलेलं तुम्ही असायला पाहिजे, माहिती असायला पाहिजे. त्याच्यासाठी हे डिटेलमध्ये खरं तर आपल्याला बघणं गरजेचं असतं. समजते. आणि याच्यामध्ये काय केलं गेलं आहे, कॅबिनेटचा उल्लेख वारंवार होतोय. कॅबिनेट मंत्रीपद, कॅबिनेटचा विस्तार केला गेला आहे, कॅबिनेटचा विस्तार केला आहे. मग आता कॅबिनेट काय असतं ना हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्या कॅबिनेटची रचना कोण करत असतं, त्याचा क्रायटेरिया घटनेमध्ये काय दिला आहे का, किंवा घटनेमध्ये अशा प्रकारचे कॅबिनेटविषयी काय बोललं गेलं आहे का, ते आपल्याला खरं तर माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्या दृष्टीनं मग आपण अभ्यासाचं खरं तर करणं गरजेचं होऊन बसतं. पुढची महत्त्वाची न्यूज कोणती बघूयात. पुढची न्यूज आपल्याला काय सांगते ती ममता बॅनर्जी जी आहेत वेस्ट बेंगॉलच्या चीफ मिनिस्टर, त्यांनी एक PI दाखल केली होती हायकोर्टामध्ये आणि त्या पेटिशनमध्ये त्यांच्याकडून हे दाखल करण्यात आलं होतं खरं तरी की नंदीग्राम असेंब्लीमध्ये जे इलेक्शन झालं आहे ना ते कुठंतरी डाऊटफुल आहे आणि त्याचं इन्व्हेस्टिगेशन व्हावं अशी त्यांची मागणी होती. परंतु जे हायकोर्ट कलकत्ता हायकोर्ट आहे त्यांनी अशा प्रकारची पिटिशन फेटाळली आणि त्यांना उलट त्यांच्यावरती 5 लाख रुपयाचा दंड केलेला आपल्याला पाहावयास मिळतोय. समजते. त्याच्यासाठी ही न्यूज महत्त्वाची होती. कलकत्ता कोर्ट आहे ते त्याचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे. याच्या अगोदर पण मी सांगितलं होतं रेग्युलेटिंग ऍक्ट 1773 सुप्रीम कोर्ट ऑफ कलकत्ताची स्थापना केली गेली होती. त्या दृष्टीनं मग 1773 हा ऍक्ट आपण बघून ठेवणं गरजेचं आहे. ब्रिटिश कालावधीमध्ये जो आला होता तो, त्यामुळं ही खरं तर न्यूज आपण ऐतिहासिक दृष्ट्यासुद्धा इम्पॉर्टंट मानू शकतो. पुढची जी न्यूज आहे ती पेट्रोल प्राइसेसशी रिलेटेड आहे. आत्ताच आपण बघतो की पेट्रोल प्राइसेस खूप वाढत आहेत आणि दिल्लीमध्ये आत्ताच बघितलं की पेट्रोलच्या प्राइसेस 100 क्रॉस केलेले आहेत. 100 जास्त प्रति लिटरला आपल्याला द्यावं लागतात आपल्या राजधानीमध्ये, अशी सांगणारी ती न्यूज आहे. आता पेट्रोलियमशी रिलेटेड न्यूज आहे म्हणजे पेट्रोल ऑइल आपण कोणकोणत्या कंट्रीजकडून इम्पोर्ट करतो आणि मॅन्युफॅक्चर्ड जे ऑइल असतं म्हणजे प्रोसेस करून त्यानंतर आपण जे एक्सपोर्ट करतो ते कोणकोणत्या कंट्रीला महत्त्वाचं करून एक्सपोर्ट करतो ते आपल्याला खरं तर माहिती असणं कुठं तर गरजेचं होऊन बसतं. त्याच्यासाठी ही न्यूज महत्त्वाची होती. पुढची न्यूज जी आहे ती दिलीप कुमार यांच्याशी रिलेटेड आहे. सिनेमा क्षेत्रामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान असलेलं आपल्याला पाहाव्यास मिळतं. यांच्या अनेक मूवीसुद्धा तुम्ही बघितल्या असतील. त्यांचं वय आता 98 होतं. मुंबईमध्ये त्यांचं निधन झालेलं आपल्याला पाहाव्यास मिळेल. आता सिनेमाशी रिलेटेड न्यूज आहे नाही, सिनेमाशी रिलेटेड ही पर्सनॅलिटी आहे त्याचा अभ्यास तुम्हाला असणं गरजेचं आहे. आणि सेकंड की पॉईंट काय आहे त्याचा, तर सेकंड की पॉईंट हा आहे की सिनेमॅटोग्राफी ॲक्ट विषयी काल आपण बोललो होतो. सिनेमॅटोग्राफी ॲक्ट नाही, त्याचा ॲक्टमध्ये रूपांतर नाही झालं अजून, पण सिनेमॅटोग्राफी बिल आहे त्याच्याविषयी मी काल तुम्हाला माहिती सांगितली होती. मग ते तुम्ही बघून ठेवलंच असेल, नसेल बघितलं तर ते बघून ठेवा. त्याच्यामधल्या ज्या काय तरतुदी आहेत त्या कॉन्ट्रावर्सियल खूप आहे, त्याच्यावरती टीका होत आहे, बरोबर आहे. आणि फिल्म सर्टिफिकेशन बोर्ड जे आपलं आहे ते सुद्धा न्यूजमध्ये होतं याच्यामुळंच.
त्यामुळं त्याच्याविषयी एक बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि त्याच्याच रिलेटेड नवीन आय टी रूल जे आलेले आहेत ना 2021 त्याची एक बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला असणं कुठंतरी गरजेचं होऊन बसतं याच्या दृष्टीतून. पुढचे न्यूज जे आहे ते दिल्लीशी रिलेटेड आहे. दिल्लीमध्ये आत्ताच जे जिनॉम सिक्वेन्सिंग लॅब आहे ना ती पहिली दिल्लीमध्ये इनॉग्रेट केलेली आपल्याला पाहावयास मिळाली. केजरीवाल यांच्याकडून CM जे आहेत दिल्लीचे त्यांच्याकडून लोकनायक हॉस्पिटलमध्ये ती एस्टॅब्लिश केलेली आपल्याला पाहावयास मिळाली. परंतु ही जरी न्यूज असली ना आपल्या राजधानीतली तर त्याच्यातून बिटवीन द लाईन आपल्याला काय करायचं, जिनॉम सिक्वेन्सिंग काय आहे, तर जिनॉम सिक्वेन्सिंग पद्धत ही डेव्हलप कशासाठी केली गेली, तर COVID-19 वेरियंट आपण ओळखू शकतो. फक्त COVID-19 आयडेंटिफाय आपल्याला करता येतो, पण COVID-19 वेरियंट जर ओळखायचा असेल, COVID-19 वेरियंट म्हणजे आता डेल्टा वेरियंट आपण बघितलं होता, मग त्याचं जर आयडेंटिफिकेशन करायचं असेल तर आपल्याला जिनॉम सिक्वेन्सिंगची गरज असते. मग तशा पद्धतीची लॅब आता दिल्लीमध्ये एस्टॅब्लिश झालेलं आपल्याला पाहावयास मिळते. त्याचं इनॉग्रेशन आताच आपल्याला झालेलं आपल्याला पाहावयास मिळते. मग आता याच्यामुळं की पॉईंट आपल्याला काय काय घ्यायचं आहे, तर पहिला की पॉईंट घ्यायचा आहे तो जिनॉम सिक्वेन्सिंगशी रिलेटेड आपल्याला सर्व माहिती असणं गरजेचं आहे. सायन्सच्या दृष्टीतून पहिला क्वेश्चन फॉर्म होऊ शकतो. सेकंड काय, डेल्टा वेरियंट जास्त न्यूजमध्ये आहे, मग डेल्टा वेरियंटविषयी माहिती आपण काढून ठेवणं कुठंतरी खूप गरजेचं होऊन बसतं, बरोबर आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट कोणती आहे, तर जगामध्ये कोणते महत्त्वाचे COVID-19 वेरियंट सापडतात ना सापडलेले आहेत सॉरी, आणि त्याला WHO काय काय नावं दिलेली आहेत, ती सर्व आपण करून ठेवणं कुठंतरी गरजेचं आहे. मग इंडियामधला वेरियंट विशेषतः इंडियामध्ये आढळणारा किंवा इंडियामध्ये ओरिजिन पावलेला उगम पावलेला वेरियंट कोणता आहे, त्यानंतर इतर कंट्रीजचे बरेच वेरियंट अजून 3-4 आहेत, ते सर्व आपण करून ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यावरती क्वेश्चन फॉर्म होण्याची शक्यता जास्त होऊन बसते. पुढची न्यूज जी आहे ना ती हायकोर्टाशी संबंधित आहे. हायकोर्टाने दिल्ली हायकोर्टाशी संबंधित आहे. हायकोर्टाने सेंट्रल गव्हर्नमेंटला हे सांगितलं आहे की ब्लॅक फंगसला आपण म्युकर मायकोसिस असं म्हणतो, आणि हा म्युकर मायकोसिससुद्धा जास्त न्यूजमध्ये होता तुम्हाला माहिती असेल. त्याच्याशी रिलेटेड न्यूज आहे. दिल्ली हायकोर्टानं सेंट्रल गव्हर्नमेंटला रिपोर्ट सबमिट करायला सांगितलं आहे, आणि तो रिपोर्ट कशाशी संबंधित आहे, तर म्युकर मायकोसिस म्हणजे ब्लॅक फंगस याच्याशी रिलेटेड जे ड्रग्ज यूज केले जात आहेत ना त्याचा रिपोर्ट. मग त्याचं आता आपल्याकडे अवेलेबिलिटी किती आहे, आपल्याला जर इम्पोर्ट करायचं असेल तर किती प्रमाणात इम्पोर्ट करावं लागेल, अशा प्रकारचा जो उहापोह करणारा जो रिपोर्ट आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटकडून मागवलेला आहे दिल्ली हायकोर्टानं. मग त्याच्याशी रिलेटेड जे म्युकर मायकोसिसशी रिलेटेड जे सगळ्यात महत्त्वाचं ड्रग्ज वापरलं जाते त्या ड्रग्जचं नाव आहे लिपोसोमल एम्फोटेरिसिन बी हे नाव आहे त्या ड्रग्जचं. मग याच्याशी रिलेटेडसुद्धा बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला असायला पाहिजे. आता अशा प्रकारचे मेडिसिन्स वगैरे काही विचारत नाहीत, आपण काय डॉक्टरेटला नाही, परंतु म्युकोरमायकोसिसविषयी विचारू शकतात. फंगलचा एक प्रकार आहे तो. मग फंगलविषयी आपल्याला 12th जर NCERT सायन्सची तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडी बहुत माहिती मिळू शकते फंगलविषयी. त्यामुळं याचं बेसिक इन्फॉर्मेशन फंगसची विशेष करून आपल्याला असायला पाहिजे, कारण म्युकोरमायकोसिस जो आहे ना तो फंगसचा एक प्रकार आहे, त्याला ब्लॅक फंगस म्हटलं जातं. मग तो फंगसचा प्रकार आहे म्हणून आता आपण फंगसचा जो इन्फॉर्मेशन आहे आपली, मग 10th NCERT असू द्या 12th NCERT असू द्या, त्याच्यामध्ये तुम्हाला विशेष करून सायन्सच्या NCERT त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळू शकते. त्याच्याशी रिलेटेड महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती या न्यूजच्या अंतर्गत. पुढची न्यूज आहे ते शेतकऱ्यांचा जो आता आंदोलन चालू आहे फार्म्स बिल्सवरून, त्याच्याशी रिलेटेड ही न्यूज आहे. आणि योगेंद्र यादवसुद्धा त्या प्रोटेस्टचा एक महत्त्वाचा चेहरा मानले जातात. आणि त्यामध्ये मग रावेरी फार्मर्स जे आहेत त्यांनी राजस्थानमध्ये त्या प्रोटेस्टला आपला सकारात्मक प्रतिसाद दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये ते सहभागी झालेले आहे. त्याची ते सांगणारी ही खरं तर न्यूज आहे. ही न्यूज आपल्यासाठी इम्पॉर्टंट नाही, परंतु याच्यातलं की पॉईंट आपल्याला घेणं हे खूप महत्त्वाचं होऊन बसतं. कुठलीही न्यूज तुम्हाला इम्पॉर्टंट एक्झामच्या दृष्टीतून का असते, कारण ते न्यूज ही हिंट आहे तुमच्यासाठी की कशा पद्धतीनं कोणत्या इश्यूवरती प्रश्न विचारला जाईल, कोणते इश्यू न्यूजमध्ये आहेत, ही न्यूज आपल्याला सांगते. म्हणजे न्यूज हा आपल्यासाठी हिंट आहे, आणि त्या न्यूजमधून आपल्याला काढायला यायला पाहिजे अशा गोष्टी की ज्या एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतात, म्हणजे त्याच्याशी सिलेबस आपल्याला रिलेट करता यायला पाहिजे. त्यामुळं या न्यूजमधून आपण काय शिकायला पाहिजे, तर एक तर पहिलं फार्म बिल आपल्याला माहिती पाहिजे. फार्म बिल्समध्ये अशा काय तरतुदी आहेत की त्याच्यामुळे कॉन्ट्रवर्सी निर्माण होते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा एवढा त्याला विरोध होतोय, मग ते माहिती असण्यासाठी फार्म बिल्स टोटल तुम्हाला माहिती असायला पाहिजे. फार्म्स ॲक्ट जो नवीन आलेला आहे तो टोटल तुम्हाला माहिती पाहिजे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट काय तर आठ नऊ महिन्यांपासून पाठीमागं आपण बघतोय की फार्मर्सचे प्रोटेस्ट चाललेलं आहे, हे सर्व चाललेलं आहे. त्यामुळं एक केस स्टडी म्हणून सुद्धा तुम्हाला याचा अभ्यास करता यायला पाहिजे. कारण असं समजा की तुम्ही त्या एरियाचे DM असता, तर मग आता COVID-19 पॅन्डेमिकचे सिच्युएशन चालू आहे, मग त्यांच्या आरोग्याला खूप मोठ्या प्रमाणात धोका आहे, मग तिथं तुम्ही आरोग्याची काळजी कशा पद्धतीने केली असती, कशा पद्धतीने त्यांची समजूत घातली असती, कशा पद्धतीने त्यांना सर्व काही गोष्टी समजावून सांगितल्या असत्या आणि त्यांना कन्व्हिन्स केलं असतं की आरोग्याची निगा पण आपल्याला राखणं गरजेचं आहे. तुम्ही प्रोटेस्ट काढताय, प्रोटेस्ट करताय, हे ठीक आहे सर्व काही, परंतु सर्वांचा जीवसुद्धा महत्त्वाचा आहे. तुम्ही कसं कन्व्हिन्स केलं असतं त्यांना, कसं कोऑर्डिनेशन त्यांच्याबरोबर केलं असतं ॲज अ DM म्हणून तिथले, मग ही एक केस स्टडी म्हणूनसुद्धा तुम्ही याचा एक विशेष अभ्यास तुम्ही करू शकताय. त्यामुळे एथिक्समध्ये वगैरे अशा गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, एथिक्सच्या दृष्टीतून, नीतीशास्त्राच्या दृष्टीतून. पुढची जी न्यूज आहे आसामशी रिलेटेड आहे, आणि त्याच्यामध्ये त्यांनी आता कॅबिनेटनं त्यांच्या हे जाहीर केलं की जे गव्हर्नमेंट प्रोग्राम असतात ना त्याच्यामध्ये फक्त ट्रॅडिशनल फूड्स जे असतात ते सर्व केले जातील, दिले जातील, बरोबर आहे. मग याच्यामध्ये खाद्य संस्कृतीविषयी बोलले गेले. मग आता याच्यावरती आत्तापर्यंत काय कुठं क्वेश्चन विचारलेला माझ्या निदर्शनात आलं नाही प्रीला किंवा मेन्सला विचारलं आहे पण प्रीला नाही विचारलं खाद्य संस्कृतीशी रिलेटेड असा काही विशेष करून त्याच्यावर फोकस करणारा प्रीला क्वेश्चन विचारलं गेला नाही, पण विचारला जाऊ शकतो. मग त्याच्या दृष्टीतून जर आपण महाराष्ट्राचं खाद्य महत्त्वाचं काय आहे किंवा आसामचं आता खाद्य न्यूजमध्ये मग ते महत्त्वाचं काय आहे, जर वेस्ट सॉरी साऊथमध्ये जर तुम्ही गेला तर नाश्त्यामध्ये इडली डोसा वगैरे वापरलेला तिथे आपल्याला, म्हणजे ते नाश्त्यामध्ये ते तशा पद्धतीचे पदार्थ घेत असताना आपल्याला पाहावेस मिळतात, बरोबर आहे. मग जशा पद्धतीनं आपली कपड्यांची संस्कृती आहे ना, वेगवेगळा पोशाख संस्कृती जी आपली आहे, नॉर्थमध्ये गेला तर त्यांचा वेगळा पोशाख आहे, त्यानंतर साऊथमध्ये गेला तर त्यांचा एक वेगळा पोशाख आहे. मग त्या पोशाख संस्कृतीविषयी विचारले गेले भरपूर वेळा, म्हणजे अशा पद्धतीनं आपण विचार करणंसुद्धा कुठंतरी गरजेचं होऊन बसतं, त्याच्यावरती क्वेश्चन कदाचित फॉर्म होऊ शकतो. त्यामुळे ते सुद्धा खरं तर तुम्हाला कुठंतरी चांगल्या पद्धतीनं माहिती असणं गरजेचं असतं. पुढची न्यूज आहे ती MPSC रिलेटेड आहे, मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये गेल्या 10-12 वर्षांपासून जे पाकिस्तानी नागरिक राहत होते ना, त्यातल्या 6 पाकिस्तानी नागरिकांना CAA अंतर्गत सिटिझनशिप बहाल करण्यात आली, इंडियन सिटिझनशिप देण्यात आलेली आहे त्यांना. आता या न्यूजमध्ये काय, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट न्यूजमध्ये, आणि हा खूप कॉन्ट्रवर्शियल हा सुद्धा ॲक्ट झाला होता आणि त्याच्या विरोधात प्रोटेस्ट सुद्धा दिल्लीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला बघायला मिळाली होती आपल्याला. मग त्याच्यामध्ये मग सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट आपल्याला त्या दृष्टीतून खरं तर करून ठेवणं गरजेचं आहे, बरोबर आहे. हा एक की पॉईंट या न्यूजमधून आपण काढू शकतो. दुसरा की पॉईंट काय आहे, तर सिटिझनशिप भारताची मिळवण्यासाठी क्रायटेरिया कोणकोणते आहेत हे आपल्याला माहिती पाहिजे. सिटिझनशिपवरती लक्ष्मीकांत जरी पॉलिटिक्सचं तुम्ही बघितलं तर त्याच्यावरती एक विशेष टॉपिक त्याच्यामध्ये दिलेलं आहे, वेगळा टॉपिक आपल्याला त्याच्यामध्ये दिलेला आहे. मग त्या टॉपिकचा एक डिटेलमध्ये अभ्यास आपल्याला खरं तर करणं गरजेचं होऊन बसतं, समजते. आणि सिटिझनशिप रिलेटेड म्हणजे नागरिकता, भारतीय नागरिकतेशी रिलेटेड भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या कलमांच्या अंतर्गत तरतुदी दिलेल्या आहेत, ते कलमसुद्धा आपल्याला, ती कलम सर्व जे आहेत ते आपल्याला माहिती असणं कुठंतरी खूप गरजेचं होऊन बसते. एवढं की पॉईंट तर आपण या न्यूजमधून घेऊच शकतो. पुढची न्यूज आहे ती इस्रो रिलेटेड आहे. मग त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन लीक केली आहे म्हणून काही लोकांना काही वर्षांपूर्वी अटक करण्यात आली होती, परंतु ते जे त्यांना अरेस्ट केलं गेलं होतं त्यांच्यावरती केसेस फाईल केले गेले होते, त्या कुठेतरी चुकीच्या केसेस होत्या. मुद्दाम काहीतरी इंटेन्शन ठेवून त्यांना उगीच अडचणीत टाकायचं या उद्देशाने त्यांच्यावरती केसेस फाईल केल्या गेल्या होत्या. त्यामुळे ते परत उघडकीला आलं आणि त्यानंतर जे DGP आहे त्यावेळेसचे सिबाय मॅथ्यूज यांच्यावरती मग कारवाई त्या पद्धतीने करण्यात आली. मग त्यांनीच आता काय केलं होतं, बेलसाठी अप्लाय केलं होतं, इंटरिम बेल मिळावे म्हणून, परंतु त्यांना बेल दिलेली नाही कारण कोर्ट अडजॉन करण्यात आलं, काही कालावधीसाठी स्थगित करण्यात आलं, त्यामुळे त्यांना बेल मिळाली नाही. मग आता या न्यूजमधून की पॉईंट पहिला आपल्याला महत्त्वाचा काय घ्यायचा आहे, तर इस्रोची स्थापना काय कधी झाली वगैरे सर्व इन्फॉर्मेशन आपल्याला त्या इस्रोशी रिलेटेड आपल्याला असणं गरजेचं आहे. सेकंड महत्त्वाचा पॉईंट आपल्याला काय घ्यायचा, तर दुसरी एक इन्फॉर्मेशन याच्याशी रिलेटेड, नंबी नारायण हे इस्रोचे सायंटिस्ट होते आणि हे सुद्धा जास्त न्यूजमध्ये होते कारण यांच्यावरती सुद्धा अशा प्रकारचे आरोप लावण्यात आले होते, परंतु त्यातून त्यांची निर्दोष मुक्तता झाली. परंतु त्यांना वारंवार आता CBI चौकीसाठी सुद्धा बोलवलं जातं वारंवार, परंतु ती खूप महत्त्वाची पर्सनॅलिटी आहे, त्यांच्यावरती मूवीसुद्धा निघाला होता,
त्यामुळं यांच्याविषयी एक बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठेतरी असणं गरजेचं होऊन बसतं. पहिलं की पॉईंट आपला इस्रो आहे, इस्रोची बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला असायला पाहिजे. दुसरं आहे नंबी नारायण, यांच्याविषयी एक बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला असायला पाहिजे. आणि ही न्यूज आहे म्हणून याच्यातली जी कॉन्ट्रॉवर्सी आहे ना, इन्फॉर्मेशन लीक केली गेली होती असं आरोप कोणकोणतं झालं होतं, त्याच्यामध्ये सत्यता काय, याची एक केस स्टडी तुम्हाला कुठंतरी माहिती असणं गरजेचं होऊन बसतं. दुसरी न्यूज आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटनं पुढं 4 राज्य जे आहे त्यांना अलर्ट केलं आहे, कारण तिथं कोणत्याही प्रकारे नियम जे कोविडचे आहेत ते पाळले जात नाहीत असं सेंटरच्या निदर्शनात आल्यानंतर त्यांना सूचित करण्यात आलं आहे की कडक निर्बंध तुम्ही पाळणं गरजेचं आहे. जर कोविड-19 पसरला तर सगळ्यांनाच त्याचा धोका निर्माण होऊ शकतो, त्याच्यासाठी त्यांना हाय अलर्ट केले गेले सेंट्रल गव्हर्नमेंटकडून. त्याच्यामध्ये मग 4 स्टेट कोणकोणते आहेत, तर ओडिसा आहे, आसाम आहे, त्रिपुरा आहे आणि सिक्कीम आहे. समजतं, या राज्यांना खरं तर त्यांनी अलर्ट केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग आता पहिला की पॉईंट आहे ओडिसाचं लोकेशन बघायचं आपल्याला, आसामचं लोकेशन बघायचं आहे, त्रिपुराचं बघायचं आहे, सिक्कीमचं बघायचं आहे. आता लोकेशन बघायचं आहे म्हणजे काय करायचं आहे, तर याचं प्रत्येक लोकेशन बघत असताना त्यावेळेस पहिल्यांदा आपल्याला बघायचं आहे त्यातला स्टेटच्या कोणकोणत्या बाउंड्री टच करतात. त्यानंतर जर इंटरनॅशनल बाउंड्री कोणती टच करत असेल तर त्या इंटरनॅशनल बाउंड्री कोणकोणत्या टच करतात देशाच्या बाहेरच्या, हे आपल्याला खरं तर लोकेशन म्हणजे हे आपण खरं तर बघणं गरजेचं असतं. दुसरं मग महत्त्वाच्या रिव्हर कोणकोणत्या आहेत, पर्वतरांग कोणत्या असेल तर ती बघणं गरजेचं आहे, महत्त्वाचं फॉरेस्ट कोणतं असलं तर ते बघणं गरजेचं आहे, महत्त्वाचा रिझर्वॉयर सँक्चुरी तिथं कोणती असली तर ती आपल्याला खरं तर बघणं गरजेचं होऊन बसतं. त्याच्यासाठी ही न्यूज महत्त्वाची होती. पुढची महत्त्वाची न्यूज कोणती बघूयात. याच्यातली पहिली न्यूज जी आहे ती पहिली न्यूज आहे इराणशी रिलेटेड. इराणमध्येच आताच आपल्याला त्यांचं राष्ट्रपतींचं इलेक्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळालं, राष्ट्राध्यक्षांचं. त्याच्यामध्ये नवीन प्रेसिडेंट, इराणियन प्रेसिडेंट म्हणून इब्राहिम रईजी यांची नियुक्ती झालेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि त्यांनाच मग कुठंतरी शुभेच्छा देण्यासाठी पंतप्रधानांनी आपले जे एक्स्टर्नल अफेअर मिनिस्टर आहेत एस जयशंकर यांना इराणला जाण्यास सांगितलं. आणि त्यांच्या थ्रू मग काय केलं तर एस जयशंकर आहे यांनी शुभेच्छा दिलेल्या आणि विशेष करून विशेष त्यांच्यामध्ये चर्चा झालेली आपल्याला पाहावयास मिळते. मग त्याचं पडसाद आता येणाऱ्या भविष्यात कशा पद्धतीनं उमटत आहेत हे आपल्याला खरं तर बघण्यासारखं असेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे इराण आणि इंडियाचे रिलेशन इथून पुढं कसे होणार आहेत हे सुद्धा खरं तर आपल्याला बघण्यासारखं ठरणार आहे. मग आता याच्या दृष्टीतून पहिला की पॉईंट काय तर इराणचं इंडियापासूनचं लोकेशन काय ते मी तुम्हाला आता दाखवणारच आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर दुसरं इराण इंडिया रिलेशनशिप हे आपण खरं तर बघून ठेवणं गरजेचं होऊन बसतं. आता इराणचं लोकेशन आपण कशा पद्धतीचं आहे ते बघूया. इथं आपण बघू शकतोय की इराणचं लोकेशन इंडियापासून कुठं आहे, इथं आपला भारत आणि इथून या साईडला जर आपण बघितलं तर इथं इराणचं लोकेशन असलेलं आपल्याला पाहायस मिळालं. आणि याच देशाला आता आपले जे एक्स्टर्नल अफेअर मिनिस्टर आहेत एस जयशंकर यांनी भेट दिलेली आपल्याला पाहायस मिळते यांच्या राष्ट्रपतींना. समजतंय, हे लोकेशन आहे. लोकेशन प्रत्येक वेळेस आपल्याला खरं तर बघणं खूप गरजेचं होऊन बसतं, जिओग्राफीच्या दृष्टीतून सुद्धा आणि एक इमेज क्रिएट होण्याच्या दृष्टीतून सुद्धा. मग त्याच्या शेजारील कंट्री जर बघितल्यात महत्त्वाच्या तर अफगाणिस्तान आहे, पाकिस्तान आहे, त्यानंतर इराक आहे, इथं कुवेत आहे आणि इथं पर्शियन गुल्फ आहे, इथं गुल्फ ऑफ ओमान आहे, हे सुद्धा जास्त न्यूजमध्ये असतं. हे सर्व आपल्याला विशेष करून बेसिक एक मॅपचं रीडिंग आपल्याला खरं तर असणं गरजेचं होऊन बसतं एक्झामच्या दृष्टीतून. आता एक्झाममध्ये इराणवरती सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, शेजारील कंट्री कोणकोणते आहेत अशा पद्धतीचं क्वेश्चन मॅपवरती विचारलेले आहेत प्रिव्हियस इयरला. मॅप रीडिंग कसं करायचं हे जर तुम्हाला शिकायचं असेल ना तर त्याच्या अगोदर आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघणं गरजेचं आहे. प्रिव्हियस इयर मध्ये कशा पद्धतीने मॅपवर क्वेश्चन विचारलं गेलेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानुसार मग तुम्ही त्या दृष्टिकोन तुमचा कुठलाही विषयाचा अभ्यास करत असताना एक दृष्टिकोन डेव्हलप होणं गरजेचं आहे. आणि UPSCच आपल्याला दृष्टिकोन देते एक्झाम पेपरच्या माध्यमातून, क्वेश्चन पेपरच्या माध्यमातून. त्याच्यातून मग UPSC कशा पद्धतीनं, MPSC कशा पद्धतीनं क्वेश्चन विचारते ना, त्यानुसार मग जर क्वेश्चन पेपर आपण बघितलं तर मी तशा पद्धतीने आपण अभ्यास करू शकतो. त्यामुळे अगोदर क्वेश्चन पेपर आणि सिलेबस तुमचं परफेक्ट असणं खरं तर गरजेचं असतं. एवढं मग आता की पॉईंट आपण इराणविषयी सर्व काय बघितलं, मॅप वगैरे सर्व. आता पुढची न्यूज जी आहे ना त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं सेंट्रल गव्हर्नमेंटला हे सांगितलं आहे की इन्फॉर्मेशन कमिशनर जी नेमणूक झाली, इन्फॉर्मेशन कमिशनर्स किंवा वॅकन्सीज त्या क्षेत्रात कोणत्या आहेत, पेंडन्सी काय काय केसेस पडलेल्या आहेत सेंट्रल इन्फॉर्मेशन कमिशनच्या समोर, त्याच्याशी सर्व जो रिपोर्ट आहे तो त्यांनी
प्रस्तुत करायला सेंट्रल गव्हर्नमेंटला सांगितलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. आता पहिल्यांदा इन्फॉर्मेशन आय टी ॲक्ट जास्त न्यूजमध्ये, पुढची सुद्धा न्यूज आपल्याला आय टी ॲक्टशी रिलेटेड आपल्याला पाहावयास मिळते. मग राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट एक उल्लेख आला इथं. मग राईट टू इन्फॉर्मेशन काय आहे, आर टी आय ज्याला आपण म्हणतो. तुम्ही कधी कधी भरपूर वेळा ऐकलं असेल की आर टी आय ॲक्टिव्हिस्ट आहे मी, किंवा आर टी आय ॲक्टिव्हिस्ट असतात की जे इन्फॉर्मेशन मागवतात. मग तो आर टी आय राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट काय आहे ना, तो फक्त या न्यूजच्या अंतर्गत आपल्याला बघून ठेवणं, खरं तर डिटेलमध्ये बघून ठेवणं गरजेचं आहे. विशेष करून 2005 विषयी याच्यामध्ये जास्त महत्त्व आहे, 2005 या वर्षाचं. त्यामुळं राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट जो आहे ना, तो खरं तर व्यवस्थितरित्या तुम्ही करून ठेवणं गरजेचं आहे. पुढची न्यूज आहे ती पी टी आय प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया यांनी सुप्रीम कोर्टामध्ये, सॉरी दिल्ली हायकोर्टामध्ये धाव घेतलेली आहे. त्यांनी खरं तर कंप्लेंट केली असं आपण म्हणू शकतो, प्ली दाखल केली, पिटिशन दाखल केली. कोणाच्या विरोधात? तर नवीन आय टी रूल जे आलेले आहेत ना त्या विरोधात, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे नवीन रूल 2020 जे आलेले आहेत त्या विरोधात. आणि त्यांनी हे सांगितलं आहे की नवीन आय टी रूल जे आलेले आहेत त्यानुसार सेंट्रल गव्हर्नमेंट डिजिटल मीडियाला रूल करू पाहत आहे. डिजिटल मीडिया रेगुलेट त्याच्यावरती करू पाहत आहेत. म्हणजेच काय, तर डिजिटल मीडियावरती कोणता कंटेंट येईल आणि कोणता कंटेंट येणार नाही हे रेग्युलेट करण्याचं काम कोणाचं आहे, प्रेस ट्रस्ट ऑफ इंडियाचं किंवा त्याच्याशी रिलेटेड त्याच्याशी रिलेटेड अथॉरिटीज आहे. परंतु ते काम स्वतः सेंट्रल गव्हर्नमेंट करण्याचा प्रयत्न करत आहे. कशाच्या अंतर्गत? नवीन रूल, जे आय टी रूल नवीन आलेले आहेत त्याच्या अंतर्गत. समजते? म्हणजे आपली स्वतःची वर्चस्व त्याच्यामध्ये वाढवताना दिसत आहे. मग ते जर वर्चस्व कायम राहिलं ना, तर मग जर एखादं गव्हर्नमेंट सेंटरमध्ये आहे आणि त्या गव्हर्नमेंटच्या विरोधात काय न्यूज येत आहेत, डिजिटल मीडियामध्ये न्यूज येत आहेत किंवा इतर प्रेस मीडियामध्ये न्यूज येत आहेत, तर त्याचं मग ते रेग्युलेट करू शकतात. मग ते त्या न्यूज त्या बाहेर करू शकतात त्या न्यूज सेंट्रल गव्हर्नमेंटकडून. कारण त्यानंतर मग काय होईल, सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा कोणतंही सेंट्रल गव्हर्नमेंट कोणत्याही पक्षाचं आलं तर त्यांच्यावरती आपण टीकाच करू शकत नाही. जरी टीका केली तर ती न्यूजमध्ये आपल्याला पाहाव्यास मिळणार नाही, त्याला पॉप्युलॅरिटी मिळणार नाही. कारण का? तर रेग्युलेट कोणी केलं? ते सेंट्रल गव्हर्नमेंटनं केलं. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या विरोधात जो कोणी बोलेल, प्रेसमध्ये छापेल किंवा डिजिटल मीडियावरती अशा प्रकारची न्यूज देईल, त्याच्यावरती मग ह्या आय टी रूलच्या अंतर्गत काहीतरी कलम लावून हे कारवाई करू शकतात, असा सुद्धा आरोप समाज माध्यमातून होत असताना आपल्याला पाहावयास मिळतो. आणि विशेष करून आता प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया पी टी आय ज्याला आपण म्हणतो, त्याने सुद्धा अशा प्रकारचे पिटिशन दिल्ली हायकोर्टामध्ये दाखल केलेलं आपल्याला पाहावयास मिळते. मग आता याच्याशी रिलेटेड पहिला की पॉईंट आपल्याला काय बघायचं आहे, तर आय टी रूल नवीन आलेले आहेत हे वारंवार मी सांगतो आहे तुम्हाला, वारंवार न्यूजमध्ये, रोज न्यूजमध्ये हे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी नवीन रूल जे आलेले आहेत, त्यामुळे ते तुम्हाला करून ठेवणं अनिवार्यच आहे. त्याच्यावरती डायरेक्ट क्वेश्चन फॉर्म होऊ शकतो. सेकंड गोष्ट काय, तर फेसबुक असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल यांच्यामध्ये आणि आय टी रूल्स जे नवीन आले आहेत यांच्यामध्ये क्लॅश होता. दिल्ली हायकोर्टामध्येच पिटिशन दाखल करण्यात आली होती फेसबुक व्हॉट्सअपकडून. मग तेसुद्धा कॉन्ट्रवर्सी काय आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि ट्विटरविषयीसुद्धा जास्त कॉन्ट्रवर्सी चालू आहे, म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे आहेत ना त्यांच्याविषयी कॉन्ट्रवर्सी चालूच आहे, आय टी रूलच्या आय टी रूलला मध्यवर्ती धरून. त्यामुळं ती तुम्हाला माहिती असणं खरं तर गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी विशेष करून सेंट्रल पॉईंट काय, तर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी रूल 2021 जे नवीन आलेले आहेत ना तेच तुम्हाला खरं तर माहिती असायला पाहिजे. ते माहिती असलं तरच मग बाकीचं सगळं काय तुम्हाला समजून घेण्यास खरं तर मदत होईल. पुढची न्यूज आहे ना, ज्यांना पदभार सोडावा लागला किंवा मंत्रीपद सोडावं लागलं अशांची लिस्ट इथं दिलेली आहे. अगोदर फ्रंट पेजला आपण बघितलं होतं कोणाकोणाला नवीन मंत्रीपद मिळालेले आहेत, कोणाकोणाला नवीन माणसांना कॅबिनेटमध्ये, नवीन व्यक्तींना कॅबिनेटमध्ये इन्वॉल्व्ह केले गेलेलं आहे. पण ज्या अगोदर मंत्रीपद ज्यांच्याकडे होते ना त्यांनासुद्धा राजीनामा द्यावं लागले. त्याच्यामध्ये हर्षवर्धन आहेत, रविशंकर प्रसाद आहेत, प्रकाश जावडेकर आहेत, डी व्ही साधनांद गौडा आहेत, डी व्ही सदानंद गौडा असं नाव आहे यांचं. अशा महत्त्वाच्या पर्सनॅलिटी होत्या, त्या जास्त न्यूजमध्ये सुद्धा असायच्या. अशा महत्त्वाच्या बऱ्याच पर्सनॅलिटी ज्या आहेत त्यांना मंत्रीपद सोडावं लागलेलं आहेत याच्यामध्ये सुद्धा. त्यामुळं मग परत बीजेपीमध्ये काय बदल आता पुढं होणार आहे, यांचा स्टँड खरं तर काय असणार आहे याच्यावरती हे सुद्धा खरं तरी बघण्यासारखं पुढं होईल. त्याच्यासाठी ही न्यूज खरं तर इम्पॉर्टंट होती. आता हे हर्षवर्धन यांना मंत्रीपद सोडावं लागलं आहे, याचाच परिणाम असा काँग्रेसने टीका काय केली की हर्षवर्धन हे हेल्थ मिनिस्टर होते, त्यांना मंत्रीपदा पद सोडावं लागलं, राजीनामा द्यावं लागलं, याचा अर्थ ते कुठंतरी कोविड 19 पॅन्डेमिकमध्ये अयशस्वी ठरलेले आहेत असा काँग्रेसकडून वारंवार टीका त्यांच्यावरती आता
केली जाताना आपल्याला पाहावयास मिळते. आता कोविडमध्ये अयशस्वी ठरले म्हणजे काय, हेल्थशी रिलेटेड इश्यू आहे कोविड, त्यामुळे कोविडचे रिलेटेड जे काही मेजर स्टेप घेतले गेले होते ना, ते यांच्याकडून घेतले होते, हर्षवर्धनकडून, हर्षवर्धन, डॉक्टर हर्षवर्धन, कारण ते हेल्थ मिनिस्टर होते त्यावेळेस, त्यामुळे त्यांच्यावरती अशा प्रकारची टीका केली जाते. ते अयशस्वी त्याच्यामध्ये खरं तर ठरले म्हणून त्यांना राजीनामा द्यावा लागला, अशी टीका काँग्रेसकडून करण्यात येत असलेली आपल्याला पाहावयास मिळते. समजते आणि हे जी लिस्ट आहे ना ती तुम्हाला खरं तर माहिती पाहिजे, महत्त्वाच्या पदं कोणाकोणाला दिली गेलेली आहेत, त्यामुळं फ्रंट पेजला आपण ती डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन बघायचा प्रयत्न केला होता. पुढची न्यूज आहे ती हैती या देशासंदर्भात न्यूज आहे, आणि याचे जे राष्ट्रपती आहेत या देशाचे, त्यांचं असॅसिनेशन म्हणजे त्यांची हत्या झालेली आत्ताच आपल्याला पाहाव्यास मिळाले, त्याच्याशी रिलेटेड खरं तर ही न्यूज आहे. आणि या न्यूजशी रिलेटेड मग पहिला की पॉईंट आहे हैती आणि इंडियाचे रिलेशनशिप, किंवा हैतीच्या कोणत्या प्राईम मिनिस्टर किंवा महत्त्वाच्या पर्सनॅलिटीनं, सॉरी, इंडियाच्या महत्त्वाच्या पर्सनॅलिटी किंवा प्राईम मिनिस्टरनं कधी हैतीला भेट दिली आहे का, मग ते सर्व तुम्हाला खरं तर माहिती असणं गरजेचं आहे. आणि हैतीचं लोकेशन जे की मी आत्ताच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, मग ते लोकेशनसुद्धा तुम्हाला खरं तर माहिती असणं गरजेचं होऊन बसतं. मग आता आपण लोकेशन बघूया व्यवस्थितरित्या, हैतीचं कुठं आहे ते नेमकं इंडियापासून. इथं बघितलं तर साऊथ, नॉर्थ अमेरिका, USA आणि साऊथ अमेरिका यांच्यामध्ये आपल्याला इथं हैतीचं लोकेशन असलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. तिथंच मग कॅरेबियन सी आहे, गुल्फ ऑफ मेक्सिको आहे, ॲटलांटिक ओशन आहे, त्यानंतर सार्गासो सी आहे, सार्गासो हा आहे, त्यानंतर पनामासुद्धा इथंच कुठंतरी आपल्याला पाहावयास मिळतं. इथं मेक्सिकोन कंट्री आहे, इथं युनायटेड स्टेट आहे. त्यानंतर जर त्याच्या जवळच्या कंट्रीज म्हटलं तर व्हेनेझुएला, कालच न्यूजमध्ये व्हेनेझुएला होतं, त्याचं लोकेशन आपण कालच बघितलं. त्यानंतर कोलंबिया आहे, गुयाना आहे, सुरिनेम आहे, इक्वेडर आहे, समजते. आणि महत्त्वाच्या काही प्लेसेससुद्धा तिथं असलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. आणि इथून इकडं जर आपण बघितलं ना तर आपल्याला इंडियाचं लोकेशन, आपल्या भारताचं लोकेशन असलेलं आपल्याला पाहावयास मिळतं, समजते. आणि हे जे हैतीचे प्रेसिडेंट होते ना, यांची त्यांच्या घराच्या तिथंच, घराच्या जवळच आसपास त्यांची हत्या केलेली आपल्याला पाहावयास मिळालं. त्यामुळं हे खरं तर हैती न्यूजमध्ये आणि खूप कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा होताना आपल्याला पाहावयास मिळतोय. पुढची न्यूज आहे श्रीलंकाशी रिलेटेड न्यूज आहे. श्रीलंकामध्ये आता आत्ताच त्यांनी जाहीर केलं की याच्या अगोदर काय झालं होतं, चायनाच्या आत्ताच आपण एक 2-3 दिवसापूर्वी बघितलं की त्यांची 100वी ॲनिव्हर्सरी, चायनीज कम्युनिस्ट पार्टीची 100वी ॲनिव्हर्सरी झाली होती, आणि त्यानिमित्ताने त्यांना शुभेच्छा म्हणून श्रीलंकाने काय केलं तर 2 नाणी पाडलेली आहेत, तशा प्रकारचं मार्क असणारी, त्याच्यामध्ये सिल्वर आणि गोल्ड अशा 2 प्रकारची नाणी त्यांनी पाडलेली आपल्याला पाहावयास मिळतात. मग त्याच्यामध्ये त्यांनी हे सुद्धा सांगितले की चायना जो आहे ना, चायना इज वन ऑफ अवर मोस्ट सिन्सिअर फ्रेंड्स, सेज PM महिंद राजपक्षे. जे महिंद राजपक्षे आहेत ना, त्यांनी सांगितले की चायना हा आमचा खूप सिन्सिअर फ्रेंड आहे, मित्र आहे, आणि असेच मैत्रीचे संबंध आमच्यामध्ये कायम राहतील, असं कुठंतरी आश्वासन त्यांनी त्या वेळेच्या स्पीचमध्ये दिलेलं आपल्याला पाहावयास मिळते. त्याच्यासाठी ही खरं तर न्यूज महत्त्वाची होती. आणि याच्यामध्ये काय आहे तर श्रीलंका जर बघितलं तर इंडियाचा नेबर आहे, क्लोजेस्ट कंट्री आहे इंडियाला, तरीसुद्धा त्याचं चायनासोबत जास्त चांगल्या पद्धतीचं रिलेशन डेव्हलप होताना आपल्याला पाहावयास मिळते. आणि चायना विविध क्षेत्रामध्ये तिथे इन्व्हेस्टमेंट करताना सुद्धा आपल्याला पाहावयास मिळते. मग इंटरनॅशनल रिलेशन कुठंतरी बदलत चाललेले आहेत असं सुद्धा आपल्याला त्यानुसार आपण म्हणू शकतो. मग पहिला की पॉईंट आपल्याला बघायचा इंडिया आणि श्रीलंका रिलेशन काय ते बघायला पाहिजे. दुसरा इंडिया चायना रिलेशन आपण व्यवस्थितरित्या बघून ठेवायला पाहिजे, बरोबर आहे. आणि विशेष करून मग श्रीलंकेचं लोकेशन काय आहे, मलक्का स्ट्रीट काय आहे मध्येच, मग ते एक व्यवस्थितरित्या त्याचा मॅप कुठंतरी बघून ठेवणं गरजेचं होऊन बसतं. याच्यातली पहिली न्यूज आहे डोनाल्ड ट्रम्प विषयी. डोनाल्ड ट्रम्प वारंवार ट्विटर असेल, गुगल असेल, फेसबुक असेल किंवा इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जे आहे त्यांच्यावरती टीका करताना पाहाव्यास आपल्याला वारंवार मिळत आहेत. आत्ताच त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि अशा प्रकारच्या सोशल मीडियावर वरती आपण कारवाई करायला पाहिजे, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा असा कोणत्याही व्यक्तीचा अकाउंट ब्लॉक करण्याचा, त्याला न सांगता अकाउंट ब्लॉक करण्याचा अधिकार नाही, असं कुठंतरी प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. आणि या संस्थेचे जे CEO आहेत वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये FB असेल, ट्विटर असेल, गुगल असेल, त्यांच्यावरती विशेष कारवाई व्हायला पाहिजे असं यांनी सांगितलं. आता असं हे का बोलत असतील तर यांचं ट्विटर असेल, FB असेल, गुगल असेल किंवा YouTube यावरून यांचं खरं तर अकाउंट ब्लॉक केलेलं आपल्याला, यांनाच ब्लॉक केलं आहे त्याच्यावरून, कारण यांच्याकडून वारंवार भडकाऊ भाषणं वगैरे देण्यात येतात असा आरोप या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा आहे. त्यामुळं
अशा पदाची कॉन्ट्रोवर्सी या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असेल आणि डोनाल्ड ट्रम्प असेल यांच्यामध्ये चालू असलेले आपल्याला पाहावयास मिळते. त्याच्यासाठी ही खरं तर न्यूज महत्त्वाची होती. पुढची न्यूज अफगाणिस्तानशी रिलेटेड न्यूज आहे. अफगाणिस्तानमध्ये तालिबान मोठ्या प्रमाणात शक्तिशाली होताना आपल्याला दिसते. कारण का तर तिथून ज्या USA ट्रूप्स आहेत ते मायदेशी परतलेले आहेत आता बऱ्यापैकी. त्यामुळं तिथं तालिबानचं वर्चस्व आपल्याला कुठेतरी वाढताना आपल्याला पाहावयास मिळतं. याच्यावरती छोटंसं आर्टिकलसुद्धा आले ना, आर्टिकल येत राहतील आता इथून पुढं, कारण कॉन्ट्रवर्सी तिथं मोठ्या प्रमाणात चालू आहे. मग आता तुम्हाला एक त्याची इन्फॉर्मेशन एकदाच देऊन ठेवतो, म्हणजे जरी पुढे इथून पुढे न्यूज वगैरे कोणती आली तर तुम्हाला समजून ते घ्यायला सोपं जाईल. पहिल्यांदा हिस्ट्री काय सांगते यांची, तर तिथं अफगाणिस्तान गव्हर्नमेंट आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर तिथं तालिबान नावाची टेररिस्ट ऑर्गनायझेशनसुद्धा आहे. तेच तालिबान आता अटॅक करता येते, त्यांच्या राजधानीवर आता अटॅक केलेली ही न्यूज आहे. तेच टेररिस्ट ग्रुपसुद्धा होता तालिबान, आतंकवादी ग्रुप तालिबान नावाचा. मग हे तालिबानी जे आहेत ना, ती अफगाणिस्तान गव्हर्नमेंट जे आहे, अफगाणिस्तान सरकार, त्याला सरकारच मानायला तयार नाही. यांना स्वतःच्या आयडियोलॉजी सरकार पाहिजे, स्वतःचं सरकार पाहिजे, असं यांचं मत आहे. मग अफगाणिस्तान गव्हर्नमेंटवरती किंवा सामान्य नागरिकांवरती यांचं वारंवार अटॅक असलेले होत होतं तिथं त्यावेळेस. मग त्यामध्ये काय केलं, तर USA स्वतःची आर्मी तिथं डिप्लॉय केली. कशासाठी, तर अफगाणिस्तान गव्हर्नमेंटचं प्रोटेक्शन करण्यासाठी, व्यवस्थितरित्या गव्हर्नमेंट चालावं याच्यासाठी यांच्याकडून त्यांना खरं तर प्रोटेक्शन देणं गरजेचं होतं. परंतु मग काय झालं, ज्यावेळेस डोनाल्ड ट्रम्प गव्हर्नमेंट होतं, हे डोनाल्ड ट्रम्प यांचं गव्हर्नमेंट होतं, त्यावेळेसच हे बोललं जावं लागलं की USA आर्मी मायदेशी परत घेणार. आणि त्यानंतर मग त्याला शेवटचा फायनल डिसिजन झाला कोणाच्या सरकारमध्ये, तर जो बायडनच्या सरकारमध्ये. आणि त्याच्यामध्ये आता जवळजवळ 90% USA आर्मी जी आहे ती तिथून मायदेशी परतलेली आहे. त्यामुळे मग ऑब्व्हियस आता काय आहे, तर तालिबानचं वर्चस्व तिथं वाढताना आपल्याला दिसते. मग तालिबान जे आहे ते वारंवार अफगाणिस्तान गव्हर्नमेंटवरती अटॅक करताना आपल्याला दिसते, आणि त्याचाच एक परिणाम म्हणजे आता राजधानीमध्ये सुद्धा अटॅक केलेला आपल्याला पाहावयास मिळते, बरोबर आहे. बऱ्याच प्रोव्हिन्सवरती, बऱ्याच भागावरती आता तालिबाननं वर्चस्व निर्माण केलेलं, आपलं वर्चस्व, आपली सत्ता तिथं खरं तर त्यांनी स्थापन केलेली पाहावयास मिळते. समजते, त्याच्ययासाठी ही खरं तर न्यूज महत्त्वाची होती. मग याच्याशी रिलेटेड आपल्याला की पॉईंट काय पाहिजे, मी आत्ता सांगितलेली जी कॉन्ट्रोवर्सी आहे ना, आत्ता सांगितलेलं जे महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला असणं गरजेचं आहे, मी सांगितले आता ते. दुसरं, आपल्याला अफगाणिस्तानचं लोकेशन माहिती असणं गरजेचं आहे, ते आपण आता बघणारच आहोत, बरोबर आहे. तिसरा की पॉईंट काय, तर अफगाणिस्तान इंडिया रिलेशनशिप काय आहे ते सुद्धा बघणं गरजेचं आहे. आत्तापर्यंतचं रिलेशन वेगळं होतं ना, आता तिथं काय झालं आहे, तर तालिबानचं वर्चस्व निर्माण व्हायला लागले. मग इथून पुढे त्यांच्यासोबत आपलं रिलेशनशिप कशी होणार आहे हे सुद्धा आपल्याला खरं तर बघणं गरजेचं होऊन बसतं. हा तुम्ही बघू शकता अफगाणिस्तानचा मॅप आहे, हा आहे अफगाणिस्तान. मग याच्या शेजारील बाउंड्री टच करणारे कंट्री कोणकोणते आहेत, तर त्याच्यामध्ये पाकिस्तान आहे, इंडिया आहे, इंडियाची बाउंड्री इथं छोटीशी टच करते पाकव्याप्त काश्मीरमध्ये, ती तुम्हाला माहिती पाहिजे. आणि तिथंच कुणाची टच करते, चायनाची पण टच करते, त्यामुळे चायनासुद्धा याचा नेबर कंट्री आहे. त्यानंतर पुढं ताजिकिस्तान त्याचा नेबर कंट्री आहे, त्यानंतर उझबेकिस्तान नेबर कंट्री आहे, तुर्कमेनिस्तान त्याचा नेबर कंट्री आहे, त्यानंतर इराण त्याचा नेबर कंट्री आहे. समजते, हे एक बेसिक इन्फॉर्मेशन याची आपल्याला खरं तर असणं गरजेचं आहे, म्हणजे मॅप कुठंतरी असणं गरजेचं आहे. गेले 3 दिवस झालं मी तुम्हाला दाखवत असलं अफगाणिस्तानचा मॅप, आणि तो रोज मॅप रीडिंग होणं कुठंतरी गरजेचं होऊन बसतं. कारण का, तर अफगाणिस्तान जास्त न्यूजमध्ये आता, तालिबानचं तिथं वर्चस्व वाढत आहे, अफगाणिस्तान तालिबानचा संघर्ष अजून वाढलेला आहे. आणि तालिबान जे टेररिस्ट ऑर्गनायझेशन आहे त्यांचं बळ वाढण्यासाठी कारण एक महत्त्वाचं काय, तर USA आर्मी तिथून मायदेशी परतत आहे. समजते, बाकीच्या महत्त्वाच्या गोष्टी जर इथं बघितल्या, तर गुल्फ ऑफ ओमान आहे, इथं जर तुम्ही बघितलं तर गुल्फ ऑफ ओमान आहे, म्हणजे याचं लोकेशन. मग गुल्फ ऑफ ओमानच्या शेजारील महत्त्वाच्या कंट्री त्या तुम्हाला माहिती असलं पाहिजे. त्यानंतर अरेबियन सीसुद्धा इथं आपल्याला पाहाव्यास मिळते. हे जे की फॅक्टर आहेत मॅपवरचे ते आपण आता बघितले. पुढची न्यूज महत्त्वाची कोणती आहे ते बघूयात. पुढची न्यूज जी आहे ती सुएज कॅनलशी रिलेटेड न्यूज आहे. आणि सुएज कॅनलमध्ये त्या अथॉरिटीनं काय केलं गेलं, तर जपानची एक कंपनी आहे, तिचं नाव आहे शोई किसेन कैशा लिमिटेड. या कंपनीची जहाजं आहेत ना, ती जहाजं ब्लॉक केली गेली होती, त्यांचा फायनान्शियल डिस्प्यूट होता काहीतरी. मग याच्यामध्ये त्याच्याशी संदर्भात न्यूज आहे. आणि ती जहाजं ब्लॉक केल्यानंतर त्यांच्यामध्ये इजिप्त आणि या कंपनीमध्ये तो डिस्प्यूट सॉल्व झाला, त्यांच्यामध्ये एक डील झाली. आणि त्यानंतर आता जी सुएज कॅनल अथॉरिटी आहे त्यांनी अनाऊन्स केलं आहे की ती जहाजं आता मोकळी करण्यात येतील, सोडण्यात येतील त्यांच्या मार्गाला. समजते, याची अशा प्रकारची ही न्यूज होती. मग याच्यामध्ये पहिला आणि महत्त्वाचा एकच महत्त्वाचा की पॉईंट काय, तर सुएज कॅनलचं लोकेशन महत्त्वाचं आहे. मग ते लोकेशन आपण बघूयात. या मॅपवरती
इथं आपला इंडिया आहे आणि इथून जर या साईडला तुम्ही गेला तर इथं आपल्याला सुएझ कॅनल असलेला आपल्याला पाहावयास मिळतो. समजते तुम्हाला? आणि याचं जर डिटेलमध्ये लोकेशन बघायचं झालं ना थोडं व्यवस्थितरित्या, तर याचं इथं लोकेशन तुम्ही बघू शकता डिटेलमध्ये. त्याच्यामध्ये मग इथं सुएझ कॅनल आहे आणि त्याच्या महत्त्वाच्या कंट्री म्हणजे इजिप्त, इजिप्त एरियामध्ये खरं तर हे येतं सगळं. इजिप्त आहे आणि त्याच्यामध्ये मग इस्रायलसुद्धा जास्त महत्त्वाची कंट्री आपल्याला असलेली पाहावयास मिळते त्याच्या शेजारी. आणि अशा प्रकारचं लोकेशन जे आहे ते आपल्याला खरं तर डिटेलमध्ये माहिती असणं गरजेचं आहे. आणि सुएझ कॅनलवरती प्रिवियस इयर जर क्वेश्चन पेपर बघितले UPSC आणि MPSC तरीसुद्धा त्याच्यावरती क्वेश्चन विचारलेले कुठंतरी आपल्याला पाहावयास मिळतात या विशेष करून एरियावरती. त्यामुळं हे सर्व आपल्याला मॅपच्या दृष्टीतून वारंवार आपण बघणं कुठंतरी गरजेचं होऊन बसतं. इथं आपल्या महत्त्वाच्या न्यूज ज्या होत्या ना त्या न्यूज संपत आहे. आता महत्त्वाच्या आर्टिकल्स कोणकोणते आहेत ना इडिटोरियल ते आपण व्यवस्थितरित्या डिस्कस करण्याचा प्रयत्न करूया. चला बघूया पहिलं महत्त्वाचं आर्टिकल कोणतं आहे ते. आपलं पहिलं जे आर्टिकल आहे ना ते काल न्यूजमध्ये काय होतं, फादर स्टॅन स्वामी न्यूजमध्ये होते. त्यांची 5 जुलैला हॉस्पिटलाइज असताना डेथ झालेली आपल्याला पाहावयास मिळाली. मग त्यांची डेथ होणं हे कुठंतरी कोर्ट जे ज्युडिशरी सिस्टम आहे आपलं त्याचं फेल्युअर आहे असं सांगणारं हे खरं तर आर्टिकल असलेलं पाहावयास मिळतं. बाकी याच्यामध्ये फॅक्च्युअल गोष्टी अशा काही नाही आहेत, परंतु याच्यामध्ये की पॉईंट घेण्यासारखी हे अगोदर पण मी तुम्हाला सांगितलं ज्यावेळेस न्यूजमध्ये होतं त्यावेळेस. हे फादर स्टॅन स्वामी होते ना, पहिल्यांदा यांची थोडी इन्फॉर्मेशन सांगतो. हे खरं तर सोशल ॲक्टिव्हिस्ट होते, समाजासाठी कार्य करणारे, फॉरेस्ट इन्व्हायरमेंटसाठी कार्य करणारे, पाणी संधारणासाठी खरं तर कार्य करणारे, हे असे ॲक्टिव्हिस्ट होते. आणि भीमा कोरेगावमध्ये सुद्धा जो इन्सिडंट झाला होता ना त्यानंतर ते तिथल्या लोकांना भेट द्यायला जाणं, त्यांचं तिथल्या लोकांशी संवाद साधणं हे चालू होतं. मग ते त्यांच्या तशा ॲक्टिव्हिटीजमुळं त्यांच्यावरती खरं तर टेररिस्ट चार्जेस लावण्यात आले आणि त्यामुळे त्यांना अरेस्ट करण्यात आले अनलॉफुल ॲक्टिव्हिटी ॲक्टच्या अंतर्गत. आणि त्याच्यामध्ये मग ते जेलमध्ये होते. मग त्यांच्यासोबत इतर लोकांना सुद्धा अटक करण्यात आली होती. मग त्यांच्यासोबत जी इतर लोकं होती काय ती 3-4 जण त्यांना बेल दिली गेली होती यांच्यापेक्षा तरुण असतानासुद्धा, परंतु यांना बेल मिळाली नाही त्या केसमध्ये. मग या आर्टिकलमध्ये हे सांगितलं की त्यांना बेल मिळाली असती तर त्यांना तो शारीरिक मनस्ताप सहन करावा लागला नसता आणि त्यामुळं मग ते हॉस्पिटलाइज झाले नसते आणि त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं नसतं असं सांगणारं कुठंतरी आर्टिकल आहे. म्हणजेच काय झालं तर आपल्या न्यायव्यवस्थेचं हे खरं तर फेल्युअर आहे असं सांगणारं कुठंतरी हे आर्टिकल असलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. समजते? आणि अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीजवरती आपण खरं तर परमनंट सोल्युशन काढणं गरजेचं आहे असं सुद्धा या आर्टिकलमध्ये आपल्याला इडिटोरियलमध्ये आपल्याला सांगितलेलं पाहावयास मिळतं. मग आता याच्यामधून जर की पॉईंट घ्यायचे असतील आपल्याला तर आपल्याला पहिला की पॉईंट काय घ्यायचं तर भीमा कोरेगावचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे ते खूप कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा असलेला आपल्याला माहिती आहे. मग त्याचा ऐतिहासिक त्याची इतिहास त्याचा काय आहे ना त्याचा एक अभ्यास आपल्याला असणं गरजेचं आहे. बरोबर आहे. दुसरा अनलॉफुल ॲक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ॲक्ट आहे, मग त्याची एक बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला असणं गरजेचं आहे. बरोबर आहे. आणि तिसरं म्हणजे ही जी महत्त्वाची पर्सनॅलिटी आहे फादर स्टॅन स्वामी यांच्याविषयी माहिती आपल्याला असणं कुठंतरी गरजेचं होऊन बसतं. समजतं? या न्यूजच्या अंतर्गत, या आर्टिकलच्या अंतर्गत त्याच्यासाठी खरं तर हे आर्टिकल महत्त्वाचं होतं. पुढचं महत्त्वाचं आर्टिकल कोणतं आहे ते बघूयात. पुढचं जे हे आर्टिकल आहे ना ते CBSEनं जे नवीन रूल्स आता जाहीर केले कालच्याच न्यूजपेपरला फ्रंट पेजला बातमी होती आपण बघितलं होतं ते त्या न्यूज विषयी त्या नवीन त्यांच्या अनाऊन्सविषयी या आर्टिकलमध्ये बोलले गेले. पहिली त्यांच्या अनाऊन्स मी तुम्हाला समजावून सांगतो. CBSE म्हणजे 10वी 12वीच्या एक्झाम कशा कंडक्ट केल्या जातील हे खरं तर अनाऊन्स केलं CBSEनं. त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं की 50-50% पॅटर्न असेल. आता 50-50% पॅटर्न म्हणजे काय तर पहिल्या सेमिस्टरमध्ये 50% सिलेबस कव्हर केला जाईल आणि दुसऱ्या सेमिस्टरमध्ये 50% पुढचा सिलेबस कव्हर केला जाईल. आणि पहिल्या सेमिस्टरची जी एक्झाम आपली होत होती ना अगोदर ती फायनल एक्झाम ग्राह्य धरली जात नव्हती, परंतु आता ती फायनल मार्क्समध्ये ते काउंट केलं जाईल. आणि दुसरी एक्झाम जी आहे तीसुद्धा फायनल एक्झाम म्हणूनच घेतली जाईल. आणि या दोन एक्झाममध्ये तुम्ही काय परफॉर्म्स केला आहे ना त्याचं ॲव्हरेज काढून तुम्हाला फायनल मार्क्स दिले जातील. समजते? म्हणजे दोन्ही एक्झाम फायनलच एक्झाम आहेत. पहिली एक्झाम पण फायनल एक्झाम मानली जाईल आणि दुसरी एक्झाम पण फायनल एक्झामच मानली जाईल CBSEकडून. आणि पहिला जो 50% सिलेबसवरती पहिली परीक्षा घेतलेली आहे ना तो सिलेबस तिथेच संपला. त्यानंतर दुसऱ्या एक्झाममध्ये दुसरा 50% सिलेबस राहिला ना त्याच्यावरती ती दुसरी एक्झाम होईल. आणि असं मग दोन एक्झामवरती तुमचा फायनल रिझल्ट लावला जाईल, तुम्हाला फायनल मार्क्स दिले जातील. अशी कुठंतरी अनाऊन्समेंट त्यांनी केलेली पाहावयास मिळेल. आणि दुसरी महत्त्वाची अनाऊन्समेंट काय, ही जी एक्झाम तुमची होणार आहे ना ती MCQs बेसवरती असेल. म्हणजे मल्टिपल चॉईस क्वेश्चन असेल, बहुपर्यायी क्वेश्चन असतील तुम्हाला
दिलेली आणि त्या क्वेश्चन क्वेश्चन सॉल्व करून त्याच्यापैकी मग तुमचं मेरिट लावलं जाईल असं कुठंतरी सांगणारा सी बी एसचा पॅटर्न आहे, सी बी एस सीचा नवीन पॅटर्न. मग त्याच्यामध्ये यांनी या आर्टिकलमध्ये पॉझिटिव्ह काय पॉईंट सांगितलेत, हे जी त्यांनी अनाऊन्समेंट केली ती पॉझिटिव्ह गोष्ट आहे. कोविड 19 मुळे बरेच विद्यार्थी असेच पास होत आहेत ज्यांची गुणवत्ता चांगली आहे, जे खरंच चांगले मार्क पाडू शकत होते एक्झाम दिल्यानंतर, तर त्यांना त्यांच्यासोबत खरं तर व्यवस्थित न्याय झालेला नाही. जे खरं तर पास व्हायच्या लायकीचेसुद्धा नव्हते त्यांना उगच पास करून आपण चुकीच्या स्टुडंट जे आहेत त्यांना शिकवायचं सोडून, त्यांना व्यवस्थित स्किल त्यांचं डेव्हलप करायचं सोडून त्यांना डायरेक्ट आपण कोरोनाच्या नावाखाली पास करतो आहे. ही खरं तर सिच्युएशन आता या सी बी एसच्या नवीन पॅटर्नमुळं निर्माण होणार नाही, त्याला कुठंतरी आपण चांगल्या पद्धतीनं त्याच्यावरती मात करतो आहे असं कुठंतरी पॉझिटिव्ह पॉईंट याचं सांगितलेलं आपल्याला पाहावयास मिळते. हा पॅटर्न अनाऊन्स करायच्या अगोदर काय होतं, तर डायरेक्ट पास केलं जात होतं, बरोबर आहे. या कोविड पॅन्डेमिकमुळे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बॅचला काय केलं गेलं, तर डायरेक्ट पास केलं गेलं एक्झाम न कंडक्ट करता. परंतु आता ह्या पॅटर्नमुळे काय करणार आहे, काय होणार आहे, तर एक्झाम कंडक्ट करणं पण सोपं होणार आहे, कारण मल्टिपल चॉईस क्वेश्चनची एक्झाम जी आहे ती ऑनलाईन पण आपण कंडक्ट करू शकतो आणि ऑफलाईन पण आपण कंडक्ट करू शकतो. पण जी रिटर्न बेस्ड एक्झाम होती ना ती ऑनलाईन कंडक्ट करता येत नव्हती, समजते तुम्हाला. त्यामुळे आता ही एक्झाम ऑनलाईन कंडक्ट करू शकतो आपण, कसे ऑनलाईनही कंडक्ट करू शकतो आणि ऑफलाईनही कंडक्ट करू शकतो. म्हणजे काय, उद्या जर लॉकडाऊन पुन्हा एकदा पडलं तर ऑनलाईन कंडक्ट करायची, आणि लॉकडाऊन नाही पडलं तर ऑफलाईन कंडक्ट करायची, सिम्पल आहे, बरोबर आहे. त्यामुळे याचे पॉझिटिव्ह पॉईंट पण सांगितले जातात, परंतु निगेटिव्ह पॉईंट पण सांगितले काय जात आहेत, तर ज्यावेळेस ही स्कीम आपण राबवतो आहे ना त्यावेळेस ग्राउंड लेवलला त्याचं इम्प्लिमेंटेशन कशा पद्धतीनं होतं आहे हेसुद्धा बघणं गरजेचं आहे. आणि ग्राउंड लेवलला पॉझिटिव्ह इम्प्लिमेंटेशन याचं होण्यासाठी, व्यवस्थितरित्या अंमलबजावणी याची होण्यासाठी ग्राउंड लेवलवरती जाऊन सी बी एस सीनं अभ्यास त्याचा करणं गरजेचं आहे आणि तशा प्रकारचे डिसिजन फायनल काढणं गरजेचं आहे, समजते. हे या आर्टिकलमध्ये खरं तर सांगितलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. मग याच्यामध्ये जर आपल्याला की पॉईंट घ्यायचे झाले, तर पहिला की पॉईंट आपल्याला काय घ्यायचा आहे, तर सी बी एस सीविषयी बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला असायला पाहिजे. दुसरा, नवीन 10वी 12वीचे जे नियम आलेले आहेत सी बी एस सीकडून ती आपल्याला खरं तर माहिती असणं कुठंतरी गरजेचं होऊन बसतं. पुढचं जे आर्टिकल आहे ते इस्रायलवरती भाष्य करणारं खरं तर आर्टिकल आहे. मग त्याच्यामध्ये आता काय झालं, 13 वर्ष गेले 13 वर्ष ना एक हाती सत्ता होती बेंजामिन नेतन्याहू यांची, परंतु ती सत्ता कुठंतरी आता त्यांना सत्तेवरून पाय उतरा व्हायला लागलं आणि नवीन आता तिथले प्रेसिडेंट नफ्ताली बेनेट यांची नियुक्ती झालेली आहे. मग त्यांच्यामध्ये नियुक्ती झाल्यानंतर त्यांच्या कुठंतरी पॉलिसी बदलताना आपल्याला दिसत आहेत, व्यवस्थित ते वेगळ्या दृष्टिकोनातून कुठंतरी तिथलं पॉलिटिक्स हँडल करताना आपल्याला दिसत आहेत. मग तिथलं इंटरनल या आर्टिकलमध्ये काय सांगितलं की त्यांचं जे इंटरनल सिच्युएशन, त्यांची अशांतता चाललेली आहे ना, त्याच्यावरती खरं तर त्यांना आता काम करणं गरजेचं आहे आणि ते सरकार त्याच्यावरती सकारात्मकरित्या काम करताना आतासुद्धा पाहावयास मिळते. मग पहिल्यांदा इस्रायल जे आहे ना ते जास्त कॉन्फ्लिक्ट, जास्त न्यूजमध्ये काय असतं तर इस्रायल पॅलेस्टाईन कॉन्फ्लिक्टमुळं, त्याच्याविषयी एक बेसिक इन्फॉर्मेशनसुद्धा या दृष्टीतून मी तुम्हाला सांगतो. आता इस्रायल पॅलेस्टाईनचा कॉन्फ्लिक्ट काय आहे, तर इस्रायली लोकं जी आहेत ना ती इस्रायली लोकं इतिहासामध्ये ज्यावेळेस आपण बघितलं ना त्यावेळेस ती वेगवेगळ्या कंट्रीमध्ये त्यांना जाऊ लागलं होतं ब्रिटिश इरा यायच्या अगोदर. आणि तिथं मग कोणाचं वर्चस्व परत प्रस्थापित झालं, तर पॅलेस्टाईन लोकं फक्त राहिले तिथं आणि त्यांचं वर्चस्व प्रस्थापित झालं. परंतु हे इस्रायली आहे त्यांना आपण ज्यू म्हणतो, जेविस पीपल, ते वेगवेगळ्या वेस्टर्न कंट्रीमध्ये स्थलांतर झाल्यानंतर त्या प्रत्येक कंट्रीमध्ये त्यांना आपलंसं कोणच मानत नव्हतं, म्हणजे त्यांना हीन वागणूक दिली जायची, व्यवस्थितरित्या त्यांना वागणूक दिली जात नव्हती. आणि त्यामध्ये मग हिटलरचं एक्झाम्पल तुम्हाला माहितीच आहे, वर्ल्ड वॉर 2 मध्ये कशा पद्धतीनं जूनची कत्तल केली गेली होती, म्हणजे त्या जूनना इतर ठिकाणी तुच्छ लेखलं जात होतं. मग त्यानंतर ब्रिटिश गव्हर्नमेंटनं काय केलं की यांना ऑफर केलं की तुम्ही येऊन तुमच्या मायदेशी राहू शकता, आणि ब्रिटिश गव्हर्नमेंटचा सुद्धा त्याच्यामध्ये स्वार्थ होता. मग त्याचा त्यामध्ये मग यांचीसुद्धा हेटाळणी होत असल्यामुळं ते पुन्हा इस्रायल भूमीमध्ये दाखल झाले, आणि ते ज्यावेळेस दाखल झाले त्यावेळेस वेगवेगळ्या समूहात दाखल झाले. आणि त्यानंतर मग तिथं स्थानिक लोक कोण होतं, तर पॅलेस्टाईनी लोक होते स्थानिक. परंतु या इस्रायली लोकांचं वर्चस्व तिथं संख्या वाढल्यामुळं जास्त झालं आणि त्याच्यामुळं पॅलेस्टाईन जे स्थानिक लोक आहेत त्यांना त्याचा त्रास व्हायला लागला, कारण इस्रायल जे आहेत ना ते स्वतःला त्या भूमीचे अधिपती मानत होते, म्हणजे आम्ही नेटिव्ह आहोत इथले आणि हे पॅलेस्टाईनी जे आहेत ते आम्ही गेल्यानंतर त्यांनी इथं वर्चस्व निर्माण केलं आहे आमच्या भूमीवरती. त्यामुळं मग त्यांच्या अथॉरिटी म्हणजे त्यांची दृष्टिकोन काय असणार, तर पॅलेस्टाईन जी लोक आहेत त्यांना इथून हाकलून देणे इस्रायलमधून. म्हणून त्यांनी काय केलं, तर पॅलेस्टाईन लोकांना वेगवेगळ्या प्रकारे तिथून जाण्यास भाग पाडलं,
बरोबर आहे. आणि काय लोकं तिथून निघून गेली आणि काय लोकं मग संघर्ष चालू आहे पॅलेस्टाईन आणि इस्रायली लोकांमध्ये, म्हणजे ज्यू लोकांमध्ये, पॅलेस्टाईन आणि ज्यू लोकांमध्ये. मग तो संघर्ष आत्तापर्यंत चालत आलेला आहे. त्याच्यामध्ये मग अगोदर जेवढे पॅलेस्टाईन होते ना, त्याच्या 10% पॅलेस्टाईन आता तिथं राहिलेले नाही, पण जेवढे 10% च्या आसपास राहिलेले आहेत ना, त्यांचा आणि इस्रायलचा संघर्ष वारंवार चालू असतो. आणि मग काय झालं परत, तर या ज्यू लोकांचं वर्चस्व तिथं वाढत गेलं, संख्या तिथं वाढत गेली. त्यानंतर त्यांनी काय केलं, तर इस्रायल या देशाची स्थापना केली. इस्रायल या देशाची स्थापना केली त्यांनी. आणि मग आता इस्रायल हा कोणाचा देश म्हणून ओळखला जातो, तर ज्यू लोकांचा देश म्हणून ओळखला जातो. समजते? आणि परंतु आता इस्रायल जरी तिथं स्थापन झालंय ना, तरीसुद्धा पॅलेस्टाईनी लोक तिथं आहेतच अजून. आणि मग पॅलेस्टाईन आणि इस्रायल गव्हर्नमेंट यांच्यामध्ये आपल्याला वारंवार वाद पाहावयास मिळतो. आणि याची विशेष इन्फॉर्मेशन सांगणारं मी वेगळं व्हिडिओ लेक्चर बनवून ठेवलं ऑलरेडी, त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिले. याची बेसिक इन्फॉर्मेशन आणि सखोल इन्फॉर्मेशन तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही ते लेक्चर बघणं अत्यंत आवश्यक होऊन बसतं. नसेल तर हे जास्त न्यूजमध्ये असतं, इस्रायल वारंवार इस्रायल पॅलेस्टाईन कॉन्फ्लिक्टमुळे न्यूजमध्ये असतं. त्यामुळं हे तुम्ही डिटेल याची इन्फॉर्मेशन एकदाच बघून ठेवणं गरजेचं आहे, याचा इतिहास एकदाच बघून ठेवणं कुठंतरी गरजेचं होऊन बसतं. समजते? त्याच्यासाठी मी जे लेक्चर बनवलं ते बघा, त्याच्यामध्ये एक डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. नसेल तर बाकी तुमच्या हिशोबानं कसं तुम्हाला इंटरनेटवरून त्याची माहिती मिळते तेवढी माहिती काढून ठेवणं कुठंतरी गरजेचं होऊन बसतं. तशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही माहिती काढू शकताय. समजते? आणि याच्यावरती मग हा कॉन्फ्लिक्ट जो पहिल्यापासून चालू आहे ना, त्याच्यावरती कुठंतरी सकारात्मक तोडगा आजपर्यंत निघाला नाही. त्याच्यामध्ये मग युनायटेड नेशन इंटरफेअर वारंवार करताना आपल्याला पाहावयास मिळतं, तरीसुद्धा त्याच्यावरती तोडगा निघत नाही. मग हे जे नवीन गव्हर्नमेंट आलं आहे ना, ते सुद्धा ती आता फोकस करत आहे की याच्यावरती कशा पद्धतीने तोडगा काढायला पाहिजे. आणि या आर्टिकलमध्ये हे सांगितलं की त्यांनी त्याच्यावरतीच विशेष करून फोकस करणं गरजेचं आहे, असं या आर्टिकलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. समजते? आता पहिल्यांदा इस्रायलचं लोकेशन आपण बघू, आणि नंतर तुम्हाला मी सांगतो की पॉईंट कोणकोणते आपल्याला या एडिटोरियलच्या अंतर्गत बघायचे आहेत ते. इथं जर आपण बघितलं ना, हा इस्रायल आहे आणि हा जो टोटल पार्ट आहे तो इस्रायल म्हणून ओळखला जातो. समजते? आणि इथून जर आपण इंडियाचं लोकेशन बघितलं, तर या साईडला इंडिया असलेला आपला भारत देश असलेला आपल्याला पाहावयास मिळतो. समजते? इकडून या साईडला आपण बघू शकतो इस्रायल आहे. समजते तुम्हाला? शेजारी कंट्री महत्त्वाचे जॉर्डन आहे, सिरिया आहे, वेगवेगळ्या शेजारी इजिप्तसुद्धा त्याच्या शेजारील कंट्री असलेले आपल्याला पाहावयास मिळतं. समजते? या दृष्टीनं मग आपल्याला लोकेशन माहिती असणं खरं तर याचं गरजेचं आहे. आणि या दृष्टीनं मी काय केलं, तर इस्रायल पॅलेस्टाईन कॉन्फ्लिक्ट काय आहे याच्यावरती एक वेगळं व्हिडिओ लेक्चर बनवले. ते व्हिडिओ लेक्चर जर तुम्ही बघितलं ना, तर तुम्हाला इस्रायल पॅलेस्टाईन कॉन्फ्लिक्ट काय चालू आहे, इंटरनल पॉलिटिक्स त्यांचं काय चालू आहे, हे तुम्हाला डिटेलमध्ये माहिती होईल. आणि हे वारंवार न्यूजमध्ये असणारा मुद्दा आहे, त्यामुळेच मी वेगवेगळे एकदाच लेक्चर त्याच्यावर बनवून ठेवले. वारंवार ते डिटेलमध्ये सांगायला येत नाही तुम्हाला ज्यावेळेस न्यूजपेपर्स आपण डिस्कशन करत असतो त्यावेळेस. त्याच्यासाठी मग त्याच्यावरती वेगळेच लेक्चर, व्हिडिओ लेक्चर मी बनवून ठेवले ऑलरेडी, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही बघू शकताय. एवढं या आर्टिकलमध्ये इम्पॉर्टंट आहे. मग आता पहिला की पॉईंट आपल्याला काय बघायचं आहे, तर इंटरनल जो इस्रायल पॅलेस्टाईन कॉन्फ्लिक्ट चालू आहे ना, तो कॉन्फ्लिक्ट आपल्याला खरं तर माहिती असणं गरजेचं आहे. बरोबर आहे? दुसरं काय, तर इस्रायल आणि इंडियाचं रिलेशनशिप कसं आहे ते आपण खरं तर अभ्यास करून ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर इस्रायल पॅलेस्टाईन कॉन्फ्लिक्ट्समध्ये युनायटेड नेशनचा रोल पण आहे शांतता प्रस्थापित करण्यासाठी. मग युनायटेड नेशनविषयी एक बेसिक इन्फॉर्मेशन आपल्याला असणं गरजेचं होऊन बसतं. चौथी महत्त्वाची इन्फॉर्मेशन काय आहे, की पॉईंट आपलं काय आहे, तर आपल्याला त्याचं लोकेशन बघणं गरजेचं आहे, जे की मी आता तुम्हाला दाखवलं आहे. बरोबर आहे? ते डिटेलमध्ये लोकेशन तुम्ही वारंवार मॅपवर ते बघायला पाहिजे. त्याच्या शेजारील कंट्री कोणती आहेत, महत्त्वाचा समुद्र तिथं कोणता आहे, गुल्फ कोणता असेल तर ते बघून ठेवणं गरजेचं आहे शेजारचा. समजते? आणि इंडियापासून त्याचं लोकेशन काय. समजते? एवढं या आर्टिकलमध्ये आपण घेऊ शकतो. हे पुन्हा अफगाणिस्तानशी रिलेटेड आर्टिकल मी म्हटलं होतं तुम्हाला, आताच मी त्याची डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितली, तीच इन्फॉर्मेशन इथं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. फक्त इथं काय सांगितलं की USA जी आर्मी तिथून मायदेशी परत येणं, ते खरं तर परतायला नाही पाहिजे. कारण का, तर तालिबान आता जे आहे ते स्वतः शस्त्राच्या जोरावरती तिथं वर्चस्व प्रस्थापित करू पाहते, आणि ते वर्चस्व तालिबानचं तशा पद्धतीनं प्रस्थापित होणं चुकीचं आहे, असं हे आर्टिकल सांगणारं हे आर्टिकल आहे. आणि इंटरनल अफगाणिस्तानमध्ये काय काय चाललं हे मी न्यूजच्या माध्यमातून आत्ताच तुम्हाला सांगितलं, आणि अफगाणिस्तानचं लोकेशनसुद्धा आपण बघून ठेवलेलं आहे, त्यामुळे बाकी या आर्टिकलमध्ये बघण्यासारखं काही राहत नाही. पुढचं आपलं महत्त्वाचं जे आर्टिकल आहे ना, ते आर्टिकल जे आहे ते मायग्रंट वर्कर जे आहेत ना त्यांच्याशी रिलेटेड आहे, जे स्थलांतरित कामगार असतात. आता COVID-19 काय झालं, बऱ्यापैकी बाहेरून आलेले जे कामगार प्रत्येक सिटीजमध्ये होते ना, ते लॉकडाऊन लागल्यामुळे काय झालं, तर त्यांचे काम
त्यांना मिळणं असं झालं. त्यामुळं काय झालं तर त्यांचा इन्कम बंद झाला, रोजगार बंद झाला. मग म्हणून त्यांना काय करावं लागलं तर मायदेशी परत जावं लागलं, सॉरी त्यांच्या मायभूमीमध्ये परत जावं लागलं. तिथं जिथं त्यांचं गाव आहे वगैरे त्या गावाकडे त्यांना परत जावं लागलं. आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये हार्ड सिच्युएशन काय होती तर त्यांना जाण्यासाठी वाहनंसुद्धा उपलब्ध नव्हती. मग त्यांनी काय केलं तर चालत जायला सुरुवात झाली लहान मुलं वगैरे घेऊन. आणि तशा प्रकारच्या कंडिशनमध्ये त्यांची अवस्था खूप बिकट झालेली आपल्याला पाहावयास मिळेल. मग त्याच्यामध्ये मग सुप्रीम कोर्टानं मध्यस्थी केली, सुप्रीम कोर्टानं काय गाईडलाईन्स दिल्या, त्याच्यामध्ये मग त्यांना व्यवस्थितरित्या रेशन पुरवलं जावं, त्यांची जाण्याची सोय केली जावी, अशा प्रकारचं जे गाईडलाईन्स आहे त्या सुप्रीम कोर्टाच्या आल्या होत्या. त्याच्यामध्ये वन नेशन वन रेशन कार्डविषयीसुद्धा आपण कालच बोललो आहे. वन नेशन वन रेशन कार्ड म्हणजे काय तर आता कसं आहे, स्टेट प्रत्येक स्टेटमधल्या प्रत्येक आपण तिथला रहिवासी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला रेशन उपलब्ध केलं जातं. परंतु आता वन नेशन वन रेशन कार्डच्या अंतर्गत काय, एकच कार्ड आपल्याकडे असेल, देशामध्ये कुठल्याही दुकानामध्ये आपण आपल्या हिश्श्याचं रेशन घेऊ शकतो त्या कार्डच्या माध्यमातून, समजते. आणि हे वन नेशन खरं तर स्कीम आणली ना ते कोणाला मध्यवर्ती धरून आणली तर या मायग्रंट वर्करसाठी आणलेलं आपल्याला पाहावयास मिळते, समजते. त्यांना कुठेही रेशन उपलब्ध हवं, त्यांना जगता यावं, त्यांना दोन टायमाचं जेवण कद मिनिमम मिळावं, या उद्देशातूनच खरं तर ही स्कीम आणलेली आपल्याला पाहावयास मिळते, समजते तुम्हाला. ह्या ज्या गाईडलाईन सुप्रीम कोर्टाने केल्या होत्या त्या खरं तर खूप चांगल्या आहेत असं या आर्टिकलमध्ये सांगितलं आहे. परंतु त्या गाईडलाईन इम्प्लिमेंट करण्यासाठी जी सिस्टम आहे ना, त्या सिस्टममध्ये आपल्याला काहीतर बदल करावे लागतील, त्याची काहीतरी पुनर्रचना करावी लागेल असं या आर्टिकलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे, समजते. मग या आर्टिकलमधून जर आपल्याला की पॉईंट घ्यायचे झाले तर की पॉईंट आपल्याला, पहिला की पॉईंट आपला काय, वन नेशन वन रेशन कार्ड स्कीम काय आहे, हे सर्व त्याची डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला असायला पाहिजे, कारण वारंवार ही न्यूजमध्ये आहेच. त्यामुळं दुसरं जो की पॉईंट यात दिला आहे तर नॅशनल फूड सेक्युरिटी ॲक्ट विषयी याच्यामध्ये बोललं गेलं. नॅशनल फूड सेक्युरिटी ॲक्टमध्ये काय सांगितलं आहे तर आपल्याला मिनिमम आपल्याला जगण्यासाठी जेवढं खाद्य लागतं तेवढं मिळवण्याचा आपल्याला अधिकार आहे, त्यामुळंच तशीच तरतूद नॅशनल फूड सेक्युरिटी ॲक्टमध्ये केलेली आपल्याला पाहावयास मिळते. मग तो ॲक्ट काय आहे ते सर्व आपण बघून ठेवणं गरजेचं आहे. दुसरी तिसरी महत्त्वाची की पॉईंट जर आपल्याला बघायचं झालं तर आत्मनिर्भर भारत स्कीमचा उल्लेख आला आहे, त्यामुळं तो आत्मनिर्भर भारत स्कीम काय आहे हे सुद्धा आपल्याला बघून ठेवणं गरजेचं आहे. आणि चौथा महत्त्वाचा जर पॉईंट आपल्याला काढायचाच झाला याच्यातून तर फंडामेंटल राईट, जे 12 ते 35 फंडामेंटल राईट आहेत आपले मूलभूत अधिकार, 12 ते 35 इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये दिलेले आहेत आपल्याला, आर्टिकल 12 ते 35 फंडामेंटल राईट विषय बोललं गेलं आहे त्याच्यामध्ये. मग जगण्याचा जो अधिकार आहे तो आपला मूलभूत अधिकार आहे, म्हणजे आपण काय करायचं तर 12 ते 35 हे कलम सर्व जे आहेत ते कोणत्या पार्टमध्ये येतात आणि त्याच्या अंतर्गत कोणकोणत्या कलमाच्या अंतर्गत कोणकोणत्या तरतुदी केलेल्या आहेत ते सर्व आपल्याला कुठंतरी बघून ठेवणं गरजेचं होऊन बसतं, समजते. एवढं की पॉईंट आपण या आर्टिकलमध्ये मधून घेऊ शकतो, समजते तुम्हाला. इथं आपल्या आर्टिकल्स आणि आपला आजचा द हिंदू 8 जुलै 2021 द हिंदू समाप्त होतो. आशा आहे की मी तुम्हाला चांगल्या पद्धतीनं आजचा द हिंदू आपल्या मातृभाषेमध्ये समजावून सांगू शकलो असेल. जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा, नसेल तर डिसलाईक करा. आणि डिसलाईक का केलं आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या इन्स्ट्रक्शननुसार मी त्याच्यामध्ये व्यवस्थितरित्या बदल करू शकेन. आणि प्लीज सर्वात जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे शेअर करा, जेणेकरून आपल्या सर्व मराठी विद्यार्थ्यांना याचा फायदा घेता येईल. आणि माझ्यासाठी खरं तर ते मोटिवेशन आहे की मी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतो आहे. आणि तो उद्देश तो मोटिवेशन साध्य व्हायचा असेल तर तुम्ही शेअर करणं गरजेचं आहे. तुमच्याशिवाय मी त्याच्यामध्ये काय करू शकत नाही. तुम्ही जेवढ्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ते शेअर कराल तेवढं जास्तीत जास्त आपल्या मराठी विद्यार्थ्यांना त्याची मदत होईल आणि मी सुद्धा त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचू शकेल. त्यामुळं प्लीज जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हे शेअर करा. आणि इथं आजच्या पुरती मी तुमची रजा घेतो. भेटूया आपण उद्याच्या नवीन लेक्चरमध्ये. थँक्स फॉर वॉचिंग. गुड बाय, टेक केअर. जय हिंद.